तू गेलो नव्हतं मुळ्यांका? तुका आवड नाही? तुका नाही तकडे बुडाना तुका असले छंदच नाही खाऊचा फक्त येता पण मुळे जाऊन पकड आणायचे. हा रे मावशी हे जात हे जात हे गेले हे म्हणजे गो घो घो गेलो मग जोड्यान जायचा होता. थोडे मॉपचे गावले असते काय नको माराचं बसन नाही खाल्ला खाल्ले ते पत्कार इकत घेऊ परवाड. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडियावकर आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे जवळपास 2 महिन्यांनी आपलं स्वागत करतो आहे. कारण की 2 महिने मी आता गावी आलेलो नव्हतो. 2 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले थोडे. आणि काल गावी आलो आहे. त्याला कारण पण तसंच होतं. त्यात आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल कारण मी पप्पा होणार होतो म्हणजे आता झालो आहे. त्याच्यात सगळा वेळ गेला आणि नोव्हेंबर डिसेंबर माझे सगळे शूट चालू असतात लग्नाचे. तर त्यात मी बिझी होतो त्यामुळे गावी येणं पॉसिबल नव्हतं. तरी पण व्हिडिओ सगळे वेळेवर जात होते. रात्री घरी येऊन मी व्हिडिओ एडिट करायचो आणि मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी यायचे ते. पण आता गेले 10-1 दिवस व्हिडिओ थोडे लेट होत आहेत. 10-15 दिवस झाले कारण की वेळ बिलकुलच मिळत नव्हता. आणि गावावरून पण गावी पण बाबूचं बरंच काम चालू आहे त्यामुळे व्हिडिओ बाबूकडून पण येत नव्हते. आपले जुने पुराणे स्टॉकमधले व्हिडिओ सगळे अपलोड करत होतो. तर कालच आता मी गावी आलो आहे आणि कालचा संपूर्ण दिवस आमचा रेंगाळण्यात गेला जसं दरवेळेला जातो. इल्याबरोबर कॅमेरा हातात घेऊन कंटाळो येता त्यामुळे एक दिवस आम्ही टाईमपास झालो आणि आज कॅमेरा हातात घेतला. आणि थंडी पण होय धमाल म्हणजे धमाल थंडी. इंस्टाग्रामवर जे मला फॉलो करत असतील मी पोस्ट पण टाकलेली कोल्हापूरवार्गे मी येतो. तर कोल्हापूरला 10 डिग्री तापमान होतं. एवढी थंडी होती. तशी आपल्या गावी पण होती. आज थोडीशी कमी आहे. काल याच्यापेक्षा पण जास्त होती. तर मजा येते. थंडी मला पाहिजे होती. मुंबईत तेवढी थंडी वाटत नाही. तर गावी आता तेवढी बऱ्यापैकी चांगली थंडी आहे. हां तर आतापर्यंत बऱ्याच सबस्क्रायबर्सच्या कमेंट आहेत. आपल्या कमेंट येत होत्या की विनू तुका काय झाला भावनाच मारूया हो का. तर खाली पुष्पा हां तर बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर मित्रांच्या कमेंट येत होत्या की विनू काय झाला पुढे भावनाची डिलिव्हरी झाली की नाही. पण ते कमेंटमध्ये रिप्लाय देऊ काय शक्य नव्हता म्हणून म्हटलं की गावात गेल्याबरोबर तुमका सगळ्यांना गुड न्यूज द्यावी म्हणून आता गावी गेल्यावर म्हणून सुरुवातच त्या व्हिडिओनं करतो आहे. तर आणि आता सुरुवात आमची बरं या ढोरांबरोबर झाली. ढोरांका आता हय सोडला. तर या आता व्हिडिओ तुम्ही बघितला असेल 2 ढोरा दिसली. एक गाय आणि दुसरं काळो पाडो आणि बाकीचे अतरंगी 2 होते. अतरंगी मधल्यातलं एक अतरंगी होतो आणि दुसरं तांबडो हे नव्हते याच्यात. हां एक चोरटो होतो आणि एक अतरंगी होतो. 2-3 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ गेलेलो त्यात बाबलो बोललेलो की ते 2 पाडे विकूचे तर ते विकल्यान ते ना. आणि आता ही 2 ढोरा रवलेली आहेत आता. आणि यांचा काय आता काय नाही करीत सुधारलो. उडी बिडी घालणार नाही ना मागसून बघतास तुमची ढोरा गयत आमची लावलंय खाली नाही. आता शान बिन चोरीक जाता अजून पण कोणी गमलेला सकट नेल्यानंतर अजून दिल्या ना. तर आता आग्रात आलो आहे सकाळीच. हां आता विषय राहिला आपला बाजूला. काही जणांचे पर्सनली पण मेसेज आलेले मला. त्यांना मी सांगितलं पण इकडे यूट्यूबवर कुठेच कमेंट दिलेली नव्हती कारण की एकाला दिलं की मग काय हां बाबल्यानं काय जणांना काय सांगितलं पण थंय काय विचारू नका म्हणून. हां कारण की पोस्ट टाकण्यापेक्षा मी बोललो की एकदा व्हिडिओत ना सांगाया म्हणून मी थांबलेलं आहे.
आता गावा केल्यावर म्हणून तुमका सांगतोय. आता 26 डिसेंबर कमी पप्पा झाले आणि म्हणून तेव्हापासून थोडे व्हिडिओज लेट येऊक लागले आणि बाकीची पण कामं होती त्यामुळे व्हिडिओ लेट होऊकच लागले ते. त्यामुळे बऱ्याच जणांचे मेसेज येत होते, त्यांना कळाला व्हिडिओ लेट होते येतात म्हणजे काहीतरी गडबड झालेली म्हणून त्यांचे मेसेज दिलेले. पण आता थंय सांगितलं नाही मी म्हणून आता सांगतोय. आणि आता झील झालो की चेडू झाला यो मोठा प्रश्न होतो त्याच्यात. तर झील झालो म्हणजे विनूला मुलगा झाला आणि विनू पप्पा झाला. त्यामुळे जबाबदारी वाढली. त्यामुळे व्हिडिओ थोडे कधी कधी लेट येतील ते जरा समजून घ्यावा. आणि बाबल्याकडे पण हे जरा आता मॉपशी कामं आहेत, बाबल्याकडनं पण लेट होतात अजून. ते का त्यांना जवळपास 20-1 दिवसात एक पण मागा कार्ड पाठवलेला नाही. तरी पण तुमका व्हिडिओ जातात म्हणजे आमच्याकडे स्टॉकमधले व्हिडिओ असतात जे त्या टायमात गेलेले नसतात, आमच्याकडनं लेट झालेले असतात, ते आम्ही नंतर टाकतो. हां, तर तुमचे व्हिडिओ असतात काय कधीचे पण व्हिडिओ कधी पण जातात, पण ते आता मध्येच काहीतरी सण बी निलं की ते व्हिडिओ टाकूचे लागतात, मग ते राहतात म्हणून ते हां ते रवलेले आहेत बऱ्यापैकी व्हिडिओ. ते मग असे मध्ये बाबल्याची कार्डा येत नाही तेव्हा ते ढकलूचे लागतात, नाहीतर मग कंटिन्युटी राहणार नाही तेवढी. तर आता थोडे काही दिवस येतील आता, म्हणजे हे 10-15 दिवस थोडे लेट होतात ते, पण नंतर मग बरोबर रेग्युलर होतील व्हिडिओ. तर थोडा समजून घ्यावा. आणि आता आपले 50,000 सबस्क्रायबर पण हो केली आहेत, म्हणजे आतापर्यंत व्हिडिओ बघताच तर झाले पण असतील तर माहीत नाही माका, पण हो केली आहेत तेव्हा. हां, तर त्याची पण आपली जरा छोटासा सेलिब्रेशन करूचा. आता मी गावाकडे जर म्हटल्यावर मजा येणार. तर आता हय बाबलो काहीतरी दुसऱ्या आगारात घेऊन येलो फिरत. हां, दुसरी गोष्ट, भावनाच्या ओढभरणीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कोणी बघितलं नसेल तर बघून यावा. शॉर्ट्समध्ये कदाचित तो गेलेलो असतात, व्हिडिओ म्हणून तो गेलेला नाही, त्यामुळे कोणाक नोटिफिकेशन येलेला नसतात. पण चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघितलं शॉर्ट्समध्ये तर तो तुमको व्हिडिओ दिसत. तर कोणाक बघूचं असत तर थंय जाऊन बघा. हे आपला दुसरा आगार. हे बेनावळ झाली याची. जरा व्हायचं अजून सकाळी येऊ का होता. भारी ऊन येत आहे सकाळी. मग ऊन चांगला येता. सगळे सागवणच आहेत. हे आपण वरतांबे वर पाडवत असतात ना, एवढा खाली कोणीला पण त्याच्यात वरसून का ह्या व्हाळा जागा आपला जा खाली. मग आपण रतांबे तो हे वर काढतो ना. परत कमेंट येतील त्याच्या आधीच सांगतो, बाळ आणि बाळाची आई म्हणजे भावना दोघं पण व्यवस्थित आहेत. आणि आता बारसा अजून झालेला नाही आहे. बारशाचा पण मी व्हिडिओ नाही पण शॉर्ट्स वगैरे मी अपलोड करेन नंतर. बारसा वेळेला थोडा वेळ लागेल, कदाचित फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वगैरे, असं अजून डेट फिक्स नाही बारशाची, तर असं कधीतरी अरेंज करू. तर बारशाचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्स म्हणून मी अपलोड करेन. हे सगळे हेच होत रे, सागच होत. मग काजी खय होत. काजी वरतीच आहे 3-4. हैसून तेवढं मोर इलो रे. हे बघा काजींका मोर इलेलो हा. धरती तेव्हा तुमका भाजी दाखवू. गेल्या टायमाक पण आमची भाजीचा व्हिडिओ लवकर गेलेलो पहिल्यांदा. मार्च महिन्यातच गेलो ना रे काजींच्या भाजीचा व्हिडिओ. मग कधी मार्चच्या पण आधी गेलो. हा, गेल्या वेळी
मार्चच्या पण आधीच गेलेलो व्हिडिओ काजींचं. यंदा बघूया कधी धरतात ते. गेल्या वेळी लवकर धरलेले, म्हणजे व्हिडिओ लवकरात लवकर जाण्यासाठी लवकर काढलेले होते. तुम्ही पण गेलास मुळ्यांका? काय म्हणतात? किती जणांची टीम होती रे? मी असताना झाला. किती जणांची टीम होती? 29 माणसं होती. न रक्ती मेल्या मरणाचे तासात म्हणजे मुळे सपवलास सगळे नदीतले? तासाचे माणूस होता. नदीतले मुळे सपवलास? व्यवस्थित आणले तुम्ही पण गेलास? हा मी जातो, तुम्ही नको पुष्पाकडे चल. तर आता वाटेत फिरत फिरत आग्रातून वगैरे आता आलो आपण पुष्पाच्या घरी. गो पुष्पा, काय गो, काय करतो? कामा बिमा नाही? मजा आहे तुझी मग. कामं झाली. आणि पूनमताई कुठे गेली? कामाला गेली. म्हणजे आता तू टाइमपास करणार. मजा आहे तुझी. चाय बी झाली? मग हिला गेल्या का चाय विचारूची पद्धत आहे की नाही तुमच्याकडे? हा काय दरवेळी मी येतोय तेव्हा तू काय विचारूच लागतं चाय झाली तेव्हा तू का आठवतं अरे चाय वही या काय? आता काय जातं बाबलू येता? नाही एकत्र एकट्याक देऊन काय परत? मग काय सध्या रील येत नाहीत तुझे? काय तू काय ह्या करत नाही आज काय? नाही सोडलं? शाळा बिळा हा की नाही? अभ्यास झालो? घेतलं? शब्द इंग्रजी. मग तू का तर येत असते? तू काही एक येत नाही. बाकी येतात? हसता बघतो. काय बातमी काय? मुंबईपर्यंत बातमी येतात आमका म्हणून विचारलं. कसले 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 बातमी येतात? मुंबई आल्या आधी पहिले बातमी. मग तेच हय कोण काही माहिती पण नसत कोणा. हय कोण पुटपुटला की तरी माका पहिली कवर जाता नाही जा ना. कसली कोण पुटपुटला? पुटपुटला होऊन म्हणजे तुमका काय वाटला काय मागसून काय बोलता आमका कळत नाही की? अरे मा डॅमीज कोण? पुष्पा. स्वाईक काय करतं? थंडी लागता की? सर्दी झाली थंडीची. थंडी आहे की काय? मग लाटा येत. कसले थंडीची? लाटावर लाटा डायलॉग बघ. मग काय विशेष काय? विशेष काय झालं? बनवलं नाही काय? मुळ्याची भाजी. कसले? पूनम बनवून गेला. ते दिवशी मुळे पकडलं असते? ते नाही पाल्याची. चे पकडलं मुळे पकडलंस त्याची भाजी. ते तू गेलो नव्हतं पुण्यांका? तू काय आवड नाही? तू कसले नाही तकडे बुडाना. तू कसले छंदच नाही खाऊचा फक्त येता पण मुळे जाऊन पकड आणायचे. हा रे मावशी हे जात हे जात हे गेले हे म्हणजे गो घो गेलो. मग जोड्यान जायचा होता. थोडे मॉपचे गावले असते. काय नो माराचं बसन खाल्ला असता. खाल्ले ते पत्कर इकत घेऊ परवाड. काय हो होय पुष्पाची बातमी. मुळे गेल्यानं होय. पोळ्यांशिवाय तुमका दुसरा जमतच नाही की? पोळे बिळे केलंच नाही यंदा घावणे बिवणे काय बनवा कामगार असले तर काम म्हणजे उगतचे म्हणजे मुंबईवाले येले की काय करीतच नाही तुम्ही? काय रे बाबा काय रे नंदन? नंदन